Hello everyone. In this video, we will talk about motion. मोशन म्हणजे काय? तर पहिल्यांदा मोशन म्हणजे काय हे समजून घ्यायच्या अगोदर पण मोशनशी रिलेटेड असणारी काही लाईव्ह एक्झाम्पल्स जी आपण डेली लाईफमध्ये कुठे ना कुठेतरी पाहतो ती समजून घेऊ. आकाशात उडणारा पक्षी असेल किंवा पाण्यात पोहणारा मासा असेल किंवा आपल्या शरीरातून वाहणारं रक्त, आपल्या नसा, आपल्या धमन्यामधून वाहणारं रक्त, ऑल these आर एक्झाम्पल्स ऑफ मोशन्स. रस्त्यावरून धावणारी कार, these आर also examples of motion. Few more examples we will see. Atoms and molecules, अणु रेणू किंवा प्लॅनेट्सची होणारी मोशन किंवा आकाशात दिसणारे चंद्र तारे किंवा आकाशगंगा गॅलेक्सीज, all these are examples of motions. Few more examples we will see. Motion of air by observing movement of a dust particle. कधी कधी आपल्या घरच्या खिडकीतून ज्यावेळी सूर्यप्रकाश आत येतो त्यावेळी त्या सूर्यप्रकाशामध्ये आपल्याला धुळीचे कण, डस्ट पार्टिकल्स दिसतात. त्यांची होणारी मोशन, त्यांची होणारी हालचाल आपल्याला दिसते. किंवा ज्यावेळी पाऊस येणार असतो तर पावसाच्या अगोदर जो वारा सुटतो, वादळ वारा असतो, त्या वादळ वाऱ्यामुळे झाडाची पानं, वाळलेली झाडाची पानं ही हवेत उडतात. किंवा एखादं नारळाचं झाड, त्या नारळाच्या झाडाच्या फांद्या ह्या त्यांची मुवमेंट होते. ऑल these आर एक्झाम्पल्स ऑफ मोशन. फिनॉमिनॉन ऑफ सनराईज, सनसेट अँड चेंजिंग ऑफ सीझन्स. सूर्योदय असेल, सूर्यास्त असेल किंवा ऋतूमध्ये होणारा बदल असेल, उन्हाळा, पावसाळा, हिवाळा, ऑल these आर ब्युटिफुल एक्झाम्पल्स ऑफ मोशन्स. थँक्यू.